सो आज आपल्याबरोबर प्रदीप सर आहेत, ज्यांची KUW 100 कार कॉम्पॅक्ट महिंद्राची SUV जी आहे ती आपण रेडी केली आहे. रेड टू इनोवा हायक्रॉसचा जो न्यू ब्ल्यू शेड आहे त्यामध्ये. सो आपल्याबरोबर प्रदीप सर आणि पूर्ण फॅमिली आलेली कारची डिलिव्हरी घेण्यासाठी. सरांचा एक्सपिरियन्स आपण विचारूया. ॲक्च्युली माझी कार 2016ची, तिला रस्टिंग आणि खूप डेंटिंग वर्क वगैरे होतं आणि मॅकॅनिकल वर्क थोडं खूप जास्त होतं. सरांकडे मी जेव्हा कार आणली तेव्हा त्याची कंडिशन म्हणजे खूपच खराब होत होती. पण आज ज्या कंडिशनमध्ये कार बघतोय आफ्टर डेंटिंग पेंटिंग रस्टिंग जे काय, फुल सॅटिस्फाईड. कलर खूपच छान दिसतोय, इंटिरियर पण खूप चांगलं आहे आणि ओव्हरऑल गाडी खूपच पॉलिश आणि चांगली दिसते. कारण जी पहिल्या कंडिशनमध्ये गाडी होती आणि जी आत्ताच्या कंडिशनमध्ये गाडी आहे त्यात खूप जास्त डिफरन्स आहे आणि खूप चांगली दिसते गाडी.